नमस्कार. प्राचीन शास्त्रामागील शास्त्र या मालिकेत आपल्या सगळ्यांचं स्वागत. आपण बोलतोय पूजेविषयी. ह्या भागात आपण बघणार आहोत देव्हाऱ्यामध्ये कोणते देव असावेत आणि त्याचा आपल्या शरीराला तसंच आपल्या मनाला काय फायदा होऊ शकतो, शास्त्राला काय अपेक्षित आहे. बऱ्याच लोकांच्या घरात बरेच देव असतात, त्याच्या मागचं शास्त्रीय कारण आपण आज बघणार आहोत. आता गणपती जेव्हा असतो देव्हाऱ्यात, गणपती ही काय देवता आहे, तर जर आपल्याला अथर्वशीर्ष येत असेल तर आपण अथर्वशीर्षामध्ये असं म्हणतो की मूलाधार स्थित्योसी नित्यम. म्हणजे काय, तर प्रत्येकाच्या शरीरामध्ये मूलाधार नावाचं चक्र आहे. हे चक्र काय करतं, तर आपल्या शरीरातल्या सॉलिड आणि सेमी सॉलिड या दोन्हीला ताकद देतं. म्हणजेच काय, तर म्हणजेच आपल्या अस्तित्वाला ताकद देणारं चक्र आहे. त्यावर माणसाचं संपूर्ण अस्तित्व अवलंबून असतं. ज्या वेळेला आपण गणपतीचं कोणतंही स्तोत्र म्हणतो, कोणताही मंत्र म्हणतो, तर मूलाधार चक्रामध्ये त्या पद्धतीचे बदल व्हायला लागतात, ते सक्षम व्हायला लागतात. असाच प्रत्येक देवतेचा अर्थ आहे. मग कोणत्या कोणत्या देवता असाव्यात, तर कमीत कमी आपली कुलदेवता गणपती, येणाऱ्या सुनेबरोबर जी अन्नपूर्णा आणि बाळकृष्ण येतो तो. समजा एखाद्या घरात सूनही आहे, सासूही आहे, तर तिथे 2 अन्नपूर्णा असतील आणि 2 बाळकृष्ण असतील. आता ह्या सगळ्यांचा अर्थ काय होतो आणि त्याचा कसा संबंध आहे ते बघूया. मुळात आपण ज्या कुळात जन्माला येतो त्या कुळाची एक धारणा असते. म्हणजे आपण शास्त्रीय भाषेत बोलायला गेलो तर तो त्या प्रकारचा DNA डेव्हलप झालेला असतो. त्याला ताकद देणारं मूळ म्हणजेच आपला कुळदैवत किंवा कुळदेवता. तर यांची रोज पूजा करणं गरजेचं आहे. कारण आपल्याला ऊर्जा देणारा स्रोत कोणता आहे, तर शास्त्र असं म्हणतं की पहिले आपले आईवडील ज्यांच्यापासून आपली उत्पत्ती झाली, आणि त्याच्यानंतर कोण, तर त्याच्यानंतर आपला कुलदैवत आणि आपली कुलदेवता, त्यांच्यापासून आपल्या कुळाची उत्पत्ती झाली. त्याच्यामुळे त्यांचं रोज पूजन आणि अर्चन होणं अत्यंत गरजेचं आहे. गणपतीबद्दल बोललोच आपण. आता ही अन्नपूर्णा. आता ही अन्नपूर्णा काय देवी आहे, तर शास्त्र असं म्हणतं की तुमच्या कुळाला, संपूर्ण कुटुंबाला उत्तम आणि रुचकर अन्न देते. त्यामुळे काय होतं, जेव्हा तुमचं अन्न रुचकर असतं, जेव्हा तुमचं जेवल्यानंतर शरीर शांत होतं, मन तृप्त होतं, त्यावेळेला समाधान मिळतं. ह्या तुमच्या शरीराला, तुमच्या कुटुंबाला समाधानी ठेवणारी ही अन्नपूर्णा आहे. आता ही अन्नपूर्णा कोण आणतं, तर घरातली सून आणते. म्हणजे सुनेला कोणतं रूप दिलं आहे, तर सुनेला तुमचं घर तृप्त करणारं रूप दिलं आहे. म्हणजेच ती लक्ष्मीसुद्धा आहे. आणि बाळकृष्ण, हा बाळकृष्ण कशाचं प्रतीक आहे, तर बाळकृष्णाचा बद्दल जर नीट आपण विचार केला तर हा बाळकृष्ण तिथल्या राजाचा मुलगा होता. राजा कोण, तर त्यावेळेला त्या काळामध्ये संपत्ती ही दूध दुभत्यावर मोजली जायची. गुरं किती आहेत तुमच्याकडे त्याच्यावर तुम्ही किती श्रीमंत आहात हे ठरायचं. तर ह्या राजाकडे भरपूर गुरं होती. म्हणजे श्रीमंती होती का, तर भरपूर श्रीमंती होती. त्याचा हा मुलगा म्हणजे हा श्रीमंत असणार आहे का, तर हा निश्चित श्रीमंत असणार आहे. असाच बाळकृष्ण त्या सुनेच्या पोटी जन्माला यावा, म्हणजेच त्या बाळकृष्णाबरोबर दूध दुभतं यावं, तुमची घराची आर्थिक स्थिती बदलावी, म्हणून हा बाळकृष्ण आहे. बरं, बाळकृष्ण स्वतः जर रूप बघितलं तुम्ही तर तो अत्यंत शूर होता. त्यांनी खूप लहान वयात अनेक राक्षसांचा वध केला आहे. असंच बाळ आपल्या घरात जन्माला यावं हे ते बाळकृष्णाचं प्रतीक आहे. आणि हे घेऊन कोण येतं, ती घरातली सून घेऊन येते. म्हणजे सुनेचं प्रतीक काय म्हटलं आहे शास्त्रांनी, तर ते अत्यंत उच्च म्हटलं आहे. त्याचबरोबरीने रोज पूजा करताना आपण गंगेचंही पूजन करणं अपेक्षित आहे. घरात जेवढी माणसं आहेत त्या प्रमाणात ती गंगा देव्हाऱ्यामध्ये असावी आणि ती रोज पूजली जावी. तर हे कशासाठी करायचं, तर आपण मागच्या भागात बघितलं, आपण अंघोळीच्या पाण्यामध्ये ज्या सप्त नद्यांचं आवाहन करतो त्यावेळेला त्यामध्ये गंगाई आहे आणि ती रोज अभिमंत्रित झाली, रोज तिची पूजा झाली तर काय होतं, तर त्या पाण्याची ताकद वाढते. आणि हे ज्या वेळेला आपल्या शास्त्र असं म्हणतं की आता अंत्यसमय आलेला आहे, तर त्याच्या मुखामध्ये गंगा असली पाहिजे, तुळशीचं पान असलं पाहिजे. तर का असलं पाहिजे, तर ही जी आपण ऊर्जित केलेली गंगा आहे ती त्या माणसाला पुढच्या प्रवासाला उपयोगी पडते, त्याचा पुढचा प्रवास सुकर होतो. त्याच्यामुळे शास्त्रांनी आपल्याला रोज हे करायला सांगितलं आहे, रोज हे भारित करायला सांगितलं आहे. तसंच ज्या वेळेला त्या घरातली एखादी स्त्री निधन पावते तेव्हा तिच्याबरोबर आलेली जी काही अन्नपूर्णा आहे, बाळकृष्ण आहे, या दोघांचंही विसर्जन होणं अपेक्षित आहे. म्हणजेच तिने जी काही अन्नपूर्णा आणली आहे, जो काही बाळकृष्ण आणला आहे, त्याचं कनेक्शन ऊर्जेच्या माध्यमातून ते त्या स्त्रीशी असतं.
त्याच्यामुळे ती निधन पावल्यावरती त्यांचंही विसर्जन होणं अपेक्षित आहे. आता ही इतकी महत्त्वाची जागा ही टांगून ठेवायची का? तर ॲक्च्युली शास्त्राला हे अपेक्षित नाही. कोणतीही ऊर्जा ही अशा पद्धतीने टांगायची कधीही नाही. घरामध्ये देव्हारा जो आहे त्याला जमिनीवरच ठेवणं अपेक्षित आहे आणि आपल्या आसनापेक्षा जे काही देव स्थित आहेत, जे आपण ठेवणार आहोत, त्यांची उंची ही आपल्या आसनाच्या कायम वरती असावी. त्याच्यामुळे जो काही देव्हारा आहे तो जर स्टेप्समध्ये असेल, पायऱ्यांमध्ये असेल, तर तो जास्त चांगला आणि त्याला जमिनीचा आधार हा असलाच पाहिजे असं शास्त्राला अपेक्षित आहे. जेव्हा आपण पूजा करतो तेव्हा आपण बसून पूजा करणं अपेक्षित आहे, आसन घेऊन पूजा करणं अपेक्षित आहे. ज्यावेळेला आपण मांडी घालतो त्यावेळेला ते अर्धपद्मासन आहे. ह्या अर्धपद्मासनाचा उपयोग काय होतो? ह्या अर्धपद्मासनामुळे आपल्या शरीरातली ऊर्जा ही उत्तम प्रवाहित राहते आणि आपण हे जे काही पूजा करणार आहोत, जे काही मंत्र म्हणणार आहोत, जसं आपण आपला देव्हारा भारित करणार आहोत तसंच आपण स्वतःलाही भारित करणार आहोत. हे भारित होत असताना कुठेही मध्ये काहीही अडसर येऊ नये असं आपल्याला पूर्वजांना अपेक्षित आहे. त्याच्यामुळे देव्हारा हा जमिनीवरच असावा आणि देवांची पूजा ही बसूनच करावी. आता ही कशी करावी? पंचोपचार करावी, षोडशोपचार करावी आणि त्याचा फायदा काय हे आपण बघूया पुढच्या भागात. तोपर्यंत नमस्कार.